मी काही रेड सिग्नल्स सांगते की जे त्या व्यक्तीनेही निवडावे आणि स्पेशली आजूबाजूच्या लोकांनी ते ऐकून नक्कीच ओळखावे. फार रेअरली असं कोणी म्हणतं की मला डिप्रेशन आलंय, मला सुसाईड करायचं, असं डायरेक्ट ओपन होऊन, अनलेस यू आस्क देम असं. तर जर एखादी म्हणते की सगळंच संपलं, आता काहीच ट्राय करण्यात अर्थ नाही, आता काही म्हणजे काहीच प्रयत्न, आता मला यशच मिळत नाही, मला नेहमीच अपयश येतं, कोणालाच मी आवडत नाही, मी अतिशय बेकार व्यक्ती आहे, माझं काहीच चांगलं होणार नाही आहे, मला काहीच करावंसं यापुढे उत्साहच उरलेला नाही आहे, उद्या मी सकाळी उठावंच नाही अंथरुणावरून, मी असंच झोपलेला, कायमचा झोपलेला राहू तर चांगलं आहे, असं जर कोणी म्हणतं आहे तर समजून घ्यावे की हे काही काही रेड फ्लॅग्स आहे. डायरेक्टली कुणी म्हणणार नाही. हे म्हणजे आय वॉन्ट टू क्विट, नोबडी लाईक्स मी आणि आय एम गुड फॉर नथिंग, हे काही काही रेड फ्लॅग्स आहेत. मग बाकीचे बरेचसे, मी जसं म्हटलं की डायरेक्टली कुणी जर का विचारल्यावर म्हणालं मला सुसाईड करायचं आहे, तर त्याच्यावरती पुढे विचारणं हे खूप महत्त्वाचं, समोरच्या माणसाने ते विचारणं गरजेचं, अगदीच महत्त्वाचं आहे. एखाद्या माणसाला स्वतःला आता मला वाटतंय, मला आत्महत्या करावीशी वाटतेय, असं काहीतरी एक प्रोसेस सुरू झाली आहे, पण मला माहीत नाही आहे ते कसं ओळखायचं मी, की मला डिप्रेशन येतं आहे, मी त्या फेजमध्ये चालली आहे. म्हणजे जसे डॉक्टरनी रेड सिग्नल सांगले, सिम्पटम्स असतात, बरोबर. आता म्हणजे फर्स्ट सिम्पटम इज होप, आशाच नाही आहे जगायची. बेडवरून उठायला होत नाही, कारण उठल्यापासून ते रात्र झोपेपर्यंत मला लो फील होतं, म्हणजे एनर्जीच वाटत नाही, काय करायची इंटरेस्ट, जे मला आवडायचं करायला, म्हणजे आता मला कुकिंग करायला आवडायचं, तर ते पण करायला कंटाळा येतो, स्वतःचं काय करायला पण कंटाळा येतो. तर हे सिग्नल्स आहे की तुमची बॉडी आणि तुमची माइंड आता गिवअप करते. अँड इट्स अ हाय टाईम दॅट तुम्ही कोणाकडे तरी जाऊन तुमच्याबद्दल बोला. सो जेव्हा ज्या नॉर्मली गोष्टी तुम्हाला अट्रॅक्ट होत होतात त्या आता होत नाही, तुम्हाला ते करायला आवडत नाही, आता आई आईली काय बोलायला तर आईकडे बोलण्यासारखं वाटत नाही, किंवा कुणाशीच बोलावं असं वाटत नाही, रूममध्ये बंद बसतात, सोशल इंटरॅक्शन्स बंद करतात. असे खूपदा होतात की सडनली आता आज आली माझा मुलगा नाही करत नाही काही, घरातच बसलेला असतो, विचारलं तर काही नाही ग करतो आणि गप्प बसतो. तर ह्या सिम्पटम्स आहेत. तर तुम्हाला असं वाटलं की ॲज अ फॅमिली मेंबर की मला काहीतरी विचित्र वाटतं, तो टॉक टू दॅट पर्सन. तुमच्याकडे जर तो कम्फर्टेबल नाही आहे त्याला सांगा की आपण जाऊया, आणि तू जे बोलशील ते कॉन्फिडेन्शियल असेल. आमच्या प्रोफेशनमध्ये फर्स्ट एथिक आहे, कोणी पुढ्यात माणूस आला की जे तो बोलतो ते कॉन्फिडेन्शियल असतं, ते कोणी माणूस असू दे.